माझ्या लाडक्या प्रिय लेकरा खूप काही मागितलंस ना तू या आयुष्यात एक स्वप्न पूर्ण झालं तर दुसरं तुटलं माणसं आली प्रेम दिलं परंतु लगेचच सुद्धा तुला आज मी तुझ्याशी थेट बोलतोय होय तुझा श्री दत्तगुरू कारण तू खूप तकलायस तुझ्या रात्रींमध्ये तुझ्या अश्रूंमध्ये तुझ्या रात्रीच्या शांततेत मी पाहिलंय तुझं रडणं पण आज मी तुला एक मंत्र देतो जो तुझं नशीबच पलटून टाकेल लाखो रुपयांच्या शक्तीपेक्षा अधिक ऊर्जा देईल तुला प्रिय लेकरा परंतु माझी एक अट आहे लाखो हजारो व्यक्तींमधून पुन्हा एकालाच मिळतो हा मंत्र आज तुला मिळत आहे या संधीचं सोनं कर फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघ आज तुझं नशीब पलटणार हे मात्र नक्की खूप कष्ट घेतलेस आयुष्यात लहानपणापासून संघर्ष केलास पण कुठेही यश नाही कितीही प्रयत्न केला तरी कर्ज मात्र कमी होत नाही नवीन धंदा खोलला तरी नुकसान होते तुझे पण आज मात्र तुझे नशीब बदलून जाणार कारण तुला दत्तप्रभूंचा महामंत्र भेटणार आहे नीट ऐक लक्ष देऊन हा मंत्र हजारो वर्षांपासून लाखो लोकांमधून काही निवडक लोकांपर्यंतच पोचला आज पूर्ण ऐक कारण तू निवडला आहेस हे फक्त शब्द नाहीत हे ब्रह्मवाक्य आहे हे ऐकून तुला जाणवेल लेकरा तुझ्या बँकेत पैसे नाहीत हे मलाही माहीत आहे तू दररोज बघतोस एस एम एस येतो का बँकेचा पण येत नाही पण आज मी तुला सांगतो आज तुझं नशीब बदलणार एवढं मात्र नक्की मला माहीत आहे तू खूप देवधर्म केलास दानकर्म केलेस व्रत वैकल्प्य केलीस पण तुझ्या आयुष्यात आहे अडचण जशीच्या तशी एक समस्या सुटली तर दुसरी पुढे उभी राहते ती सुटली तर त्याच्यापेक्षा मोठी तुझ्यासमोर येते असे का होते असे नाही होणार आता तुला भेटला आहे हा मंत्र ज्याने तुझे नशीबच जाणार आहे पालटून तुला सांगतो माझ्या लेकरा मला म्हणजेच साक्षात दत्तप्रभूंना अत्यंत प्रिय असा हा मंत्र आज तुला भेटणार आहे हजारो लाखो लोकांनी याचा घेतला आहे अनुभव त्यांच्याही आयुष्यातील संकटे झाली दूर तुझ्याही आयुष्यात होणार आहे आज चमत्कार एकमात्र चूक करू नकोस तू फक्त हा मंत्र शेवटपर्यंत एक कारण ह्या मंत्रातील प्रत्येक अक्षर श्री दत्तगुरूंच्या चरणामधून वाहून आलेला आहे हा मंत्र तुझ्या नशिबाच्या दरवाजावर ठोठावेल आणि जो दरवाजा अजून उघडला नव्हता तो आज उघडेल कितीदा तुझी माणसं तुला ओळखत नाहीत तुझ्या मेहनतीची किंमत नाही तू प्रेम दिलंस पण परत काही मिळालं नाही पण मी पाहिलं लेकरा आणि म्हणूनच हा मंत्र तुला दिला जात आहे हा मंत्र शरीराने नाही मनाने आहे कारण या मंत्रामध्ये आहे लाखो करोडांची शक्ती कृपा आणि एक नवजीवन तू विचारतोस खरंच का दत्तगुरू महाराज मला ऐकतात मग मी सांगतो तुझ्या आसरूंचं पाणी मी पुसलं आहे तुझ्या रिकाम्या हातात मी चमत्कार ठेवला आहे आणि तुझ्या रिकाम्या खात्यात मी लाखो रुपयांची लाट तयार केली आहे फक्त तू हा मंत्र मनापासून ऐक तुझा व्यवसाय अडकलेला आहे नोकरी मिळत नाही कर्ज वाढते मग अजून विचार करू नकोस ही शेवटची दहा मिनटं हा मंत्र फक्त शांतपणे मन एकाग्र करून एक ॐ नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा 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 नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा ॐ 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 नमो गुरुदत्तात्रेय धनप्रदाय स्वाहा